नमस्कार, कोमल्स रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी, ज्या रेसिपीचं नाव आहे चमचमीत भरलं वांग। आज मी तुम्हाला दाखवणार आहे साताऱ्याकडे चमचमीत भरलं वांग कशा पद्धतीने केलं जातं। तुम्ही ते बघू शकता। हे वांग किती छान मसालेदार आणि चमचमीत झालेलं आहे आणि दिसायलाही किती छान आणि सुंदर दिसतंय आणि खायलाही तेवढंच टेस्टी आहे। चला तर बघूयात हे वांग बनवण्यासाठी लागणारे साहित्य। त्यासाठी मी तर घेतलेली आहेत पाव किलो वांगी, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता। अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, लसूण खोबऱ्याचे वाटण 1 चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला एक मोठा कांदा आणि भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचे कूट अर्धी वाटी। प्रथम मी इथं हे सर्व वांगी चिरून घेणार आहे। त्यासाठी मी या वांग्यांचे काटे काढून मग ती चिरून घेणार आहे। अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। इथे तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने ही वांगी चिरून घेणार आहे। हे वांग आपल्याला अशाच पद्धतीने चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जो मसाला तयार करणार आहे तो आपल्याला यामध्ये भरता येईल आणि तो मस्त यामध्ये व्यवस्थित बसेल। प्रथम मी इथं त्या मसाल्यासाठी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा लसूण आणि खोबऱ्याचे वाटण, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडासा कांदा लसूण मसाला आणि शेंगदाण्याचे कूट। आता मी त्यामध्ये घालणार आहे 1 चमचा तेल। इथे हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर मिक्स करून झालं की ते राहिलेलं हे शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये घेत आहे। इथे हे सर्व मिक्स करून झालं की ते आपल्याला सगळ्या वांग्यांमध्ये छान असं भरून घ्यायचं आहे। इथे तुम्ही बघू शकता की मी ते सगळं मिश्रण त्या वांग्यांमध्ये कसं भरत आहे। इथे सर्व मिश्रण वांग्यांमध्ये भरून झालेलं आहे। आता मी एका साईडला पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये घातलेलं आहे 2 चमचे तेल। तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे लसूण खोबऱ्याचं वाटण। ते वाटण थोडं भाजलं की त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आता आपण जे वांग्यासाठी मिश्रण तयार केलेलं होतं त्याचं उरलेलं मिश्रण मी यामध्ये घालत आहे। तेही या तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे। इथे हे मिश्रण भाजून झालेलं आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये घालत आहे लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला। आता हेही सर्व त्या तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे। तेलामध्ये हा मसाला भाजल्याने आपल्या वांग्याला छान कलर येतो आणि वरती कटही दिसतो। इथे हे सर्व भाजून झाल्यानंतर मग मी त्यामध्ये घालणार आहे वांगी। आता आपल्याला ही वांगी पण या तेलामध्ये छान परतवून घ्यायची आहेत। जर तुम्हाला ही वांगी जास्त शिजलेली हवी असतील किंवा आवडत असतील तर तुम्ही हे वांगी टाकल्या की थोडीशी परतून लगेच पाणी घालू शकता। आणि जर तुम्हाला या वांग्याचा पूर्णसा गाळ किंवा पूर्ण मॅश झालेली वांगी नको असतील तर तुम्ही याला 1 मिनिटभर ह्या तेलामध्ये परतवून घ्या, म्हणजे त्या वांग्याचा जास्त असा गाळ होणार नाही आणि ते वांग प्रॉपर शिजेल। इथे बघू शकता की मी याला 1 मिनिट या तेलामध्ये परतवून घेणार आहे। सगळ्या बाजूंनी फिरवून फिरवून परतणार आहे। इथे तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे हे वांग छान तेलामध्ये भाजून घेत आहे। इथे हे 1 मिनिट झालेलं आहे आणि ही वांगी छान चारी बाजूनी भाजलेली आहेत आणि त्यानंतर मी त्यामध्ये घालत आहे गरजेनुसार पाणी। जसे तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये घालायचं आहे। जर तुम्हाला घट्ट हवं तर थोडं पाणी घाला आणि जर पातळ हवं असेल तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार पाणी घालू शकता। इथे आपल्याला झाकण ठेवून ही वांगी शिजायला ठेवायची आहेत आणि मध्ये मध्ये
थोडी हलवून घ्यायची आहेत, म्हणजे एक साईड भाजलेली असेल तर दुसरी साईडही शिजायला मदत होईल. इथे आपल्याला ही वांगी शिजण्यासाठी 5 ते 10 मिनिटं लागतील. तर आपल्याला त्यामध्ये 1 ते 2 वेळा झाकण काढून हे छान वांगी पलटवून घ्यायची आहेत. इथे तुम्ही बघू शकता एक साईडून छान शिजलेली आहेत आणि आता दुसऱ्या साईडूनही मी शिजण्यासाठी पलटून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता की मसाला ही किती छान दाटसर असा झालेला आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आता तुम्ही इथे बघू शकता की मी ते वांग शिजलं का नाही हे चमच्याने चेक केलेलं आहे. तर इथे हे वांग छान मस्त असं शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यावरती घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपलं सातारकडचं झणझणीत आणि चमचमीत भरलं वांग तयार आहे. आता हे तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबतही सर्व करू शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता किंवा चपातीसोबतही सर्व करू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपी सोबत. थँक्यू.